Hello student, I am Suraj Pawar, Christian classes, Tamri Vibhag, Usmanabad. In today's lecture, we have seen on page number 12 of Science Standard 9. Let us see the point present on page number 12 is न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेज क्रमांक 12 विज्ञान इयत्ता 9वी चा न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन हा पॉइंट पाहणार आहोत. लेट अस सी न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. द लॉ इज an object continue to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force act on it. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एखादं ऑब्जेक्ट हे कंटिन्यू स्थिर राहतं किंवा एखाद्या युनिफॉर्म मोशनमध्ये राहतं, स्ट्रेट लाईनमध्ये, जेव्हा त्याच्यावर कोणताही एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स हा ॲक्ट होत नाही. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखादं ऑब्जेक्ट हे स्थिर असतं किंवा एखाद्या युनिफॉर्म मोशनमध्ये असतं, तेव्हा जर त्या ऑब्जेक्टवर एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स हा ॲक्ट होत नसेल तर ते रेस्टमध्ये असेल तर रेस्टच राहतं, म्हणजे स्थिरच राहतं, किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये असेल तर युनिफॉर्म मोशनमध्येच राहतं. म्हणजे एखादं ऑब्जेक्ट हे स्थिर असेल किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये असेल आणि त्या ऑब्जेक्टवर कोणताही एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स हा ॲक्ट होत नसेल तर ते स्थिर असेल तर स्थिरच राहील, किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये असेल तर युनिफॉर्म मोशनमध्येच राहील. An object continue to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force act on it. Let us see. When an object at rest or in uniform motion along a straight line, it does not mean that no external force act on it. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखादं ऑब्जेक्ट हे स्थिर असतं किंवा एखाद्या युनिफॉर्म मोशनमध्ये असतं, स्ट्रेट लाईनमध्ये, त्याचा असा अर्थ नसतो की त्या ऑब्जेक्टवर कोणताही एक्सटर्नल फोर्स हा ॲक्ट होत नाही आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एखादं ऑब्जेक्ट हे स्थिर असतं किंवा एखाद्या युनिफॉर्म मोशनमध्ये असतं, तेव्हा त्याचा हा अर्थ नसतो की त्या ऑब्जेक्टवर कोणताही एक्सटर्नल फोर्स हा ॲक्ट होत नाही आहे. म्हणजे त्या ऑब्जेक्टवर एक्सटर्नल फोर्स हा ॲक्ट होत असतो. ॲक्च्युली देअर आर नंबर ऑफ फोर्स ॲक्ट ऑन इट बट दे कॅन्सल वन अनदर, सो द नेट फोर्स इज 0. इथे काय म्हटलं होतं आपण, एखादं ऑब्जेक्ट स्थिर आहे किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये आहे, त्याचा हा अर्थ नाही आहे की त्या ऑब्जेक्टवर कोणताही एक्सटर्नल फोर्स हा ॲक्ट होत नाही आहे. म्हणजे त्याच्यावर एक्सटर्नल फोर्स ॲक्ट होतोय, म्हणजे तिथं ॲक्च्युली नंबर ऑफ फोर्स ॲक्ट होत असतात, पण ते फोर्सेस एकमेकांना कॅन्सल करतात. परिणामी नेट फोर्स हा 0 होतो. म्हणून ते ऑब्जेक्ट जर रेस्टमध्ये असेल तर रेस्टमध्येच राहतं, किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये असेल तर युनिफॉर्म मोशनमध्येच राहतं, जेव्हा एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स हा ॲक्ट होत नसतो. When an object at rest or in uniform motion along a straight line, it does not mean that no external force act on it. Actually, there are number of force act on it, but they cancel one another, so that the net force is 0. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एखादा ऑब्जेक्ट स्थिर आहे किंवा युनिफॉर्म मोशनमध्ये आहे, याचा अर्थ हा नाही आहे की त्याच्यावर कोणताही फोर्स ॲक्ट होत नाही आहे. तर
त्याच्यावर खूप सारे फोर्स हे ॲक्ट होत असतात, पण ते एकमेकांना कॅन्सल करतात. परिणामी नेट फोर्स हा 0 होतो. म्हणूनच एखादं ऑब्जेक्ट हे कंटिन्यू रिमेनमध्ये रेस्टमध्येच राहतं, किंवा एखाद्या युनिफॉर्म मोशनमध्ये असेल तर युनिफॉर्म मोशनमध्येच राहतं, जर त्याच्यावर कोणताही एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स हा ॲक्ट झाला नाही तर. विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला आजचा पॉईंट, न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. विद्यार्थी मित्रांनो, आपले ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, तसेच रेग्युलर क्लासेस हे लॉकडाऊन संपल्यानंतर पुढील नियोजनाप्रमाणे स्टार्ट होतील. थँक्यू.